एचएस फेडरल लाईफ इन्शुरन्स सादर करत आहे फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट. मी द्वारकानाथ सजगिरी. आज या कार्यक्रमाची सुरुवात मी एका वेगळ्या किस्साने करतोय. तुम्ही जर ऐकला असेल तर तो माझ्याकडूनच ऐकला असेल, पण ज्याने ऐकला नसेल ना त्यांच्यासाठी तो आश्चर्यकारक असू शकतो. एक भारतीय फलंदाज होता. 1958 साली न्यू दिल्लीला वेस्ट इंडिज विरुद्ध त्यांनी पहिल्या डावात शतक ठोकलं. त्यावेळेला वेस्ट इंडिज विरुद्ध शतक ठोकणं ही फार फार मोठी गोष्ट होती. त्यांनी शतक ठोकलं आणि तो पॅव्हेलियन मध्ये येत होता. तो पॅव्हेलियन मध्ये येत असताना काही मंडळींनी त्याला खांद्यावर घेतलं आणि त्यांच्या खांद्यावरून तो पॅव्हेलियन मध्ये आला. त्या संघात होते कोण? हॉल, गिलक्रिस्ट, सोबर्स आणि कुठलेही निर्बंध गोलंदाजांवर नव्हते. कितीही बाउन्सर्स टाका, बीमर्स टाका, सगळं चालत होतं. त्यामुळे प्रेक्षक वेडे झाले आणि तो परत येत असताना त्याला 4-5 मंडळींनी खांद्यावर घेतलं आणि पॅव्हेलियन मध्ये आणलं. त्यालाही खूप आनंद झाला, पण कुणी आणलं याची त्याला काही कल्पना नव्हती. आणि ती कल्पना पुढे त्याला 20-25 वर्षापेक्षा जास्त कधी नव्हतीच. कुणी आणलं हे त्याला जेव्हा कळलं ना तेव्हा त्याला स्वर्ग दोन बोट उरला. आणि ते कसं घडलं तुम्हाला सांगतो. एक कार्यक्रम मी केला होता. विश्वनाथ आणि गावस्कर यांना 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांच्या फेलिसिटेशनचा कार्यक्रम. त्या कार्यक्रमाला फेलिसिटेशन करण्यासाठी अमिताभ बच्चन येणार होता आणि प्रमुख पाहुणा होता सचिन तेंडुलकर. म्हणजे कार्यक्रमाचा ग्लॅमर काय असेल विचार करा. एक मोठा हॉल घेतला होता आणि त्या हॉलमध्ये काही क्रिकेटपटूंना बसवलं होतं आणि अमिताभ बच्चन त्या हॉलमध्ये होता. अमिताभ बच्चन आल्यानंतर काही क्रिकेटपटू त्याला भेटायला गेले. 1958 साली शतक ठोकणारा हा खेळाडू त्यांना भेटायला गेला आणि त्यांनी आपलं नाव सांगितलं. तर अमिताभ बच्चननी त्यांना सांगितलं, अरे तुम्ही मला नाव कशाला सांगता, मी तुम्हाला ओळखतो. आणि मग त्यांनी त्याला विचारलं की तुम्हाला आठवतंय की 1958 साली तुम्ही वेस्ट इंडिज विरुद्ध न्यू दिल्लीला शतक ठोकलं होतं? ते म्हणाले, हो आठवतंय. शतक कोण विसरेलो, आणि ते शतक तर सोनेरी शतक होतं. तुम्हाला आठवतं? त्यावेळेला तुम्हाला काही मंडळींनी खांद्यावरून पॅव्हेलियन मध्ये नेलं? म्हणाला, हो मला आठवतं. अमिताभ बच्चनने त्यांना सांगितलं की त्यातला एक खांदा माझा होता. त्या क्रिकेटपटूचं नाव होतं चंदू बोर्डे. प्रेमाने त्यांना चंदू म्हटलं तरी त्यांचं पूर्ण नाव चंद्रकांत गुलाबराव बोर्डे. पुढे त्यांना आणखीन एक गोष्ट कळली की त्यांना पॅव्हेलियनमध्ये नेणारा दुसरा खांदा होता एका माजी पंतप्रधानाचा. त्याचं नाव होतं राजीव गांधी. म्हणजे ते शतक ठोकल्यानंतर चंदू बोर्डेना अमिताभ बच्चन आणि राजीव गांधी यांनी पॅव्हेलियनमध्ये नेलं. त्या शतकाची किंमत तुम्हाला कळली असेल. चंद्रकांत बोर्डे हा एका हवालदाराचा मुलगा. एकंदरीत ती 10 भावंड होती. मला चंदू बोर्डेंनी स्वतः सांगितलंय की त्यांना रस्त्यावर झोपायला लागायचं. एका हवालदाराचा काय तो पगार, आणि त्यात एवढं मोठं कुटुंब. मराठी ख्रिश्चन कुटुंबातले ते एक होते, पण त्यांच्याकडे क्रिकेटची प्रचंड गुणवत्ता होती. ते शाळेत असताना महाराष्ट्रासाठी रणजी ट्रॉफी खेळले आणि मुंबई बरोबर त्यांनी नाबाद अर्धशतक ठोकलं. पुढच्या रणजी ट्रॉफीमध्ये त्यांनी 5 विकेट्स घेतल्या, कारण ते ऑलराऊंडर होते. उजव्या हाताने अतिशय शैलीदार अशी फलंदाजी आणि लेग ब्रेक बॉलर. लेग ब्रेक आणि गुगली अर्थातच. 1954 साली ते पाकिस्तानच्या दौऱ्यावर गेले, पण दुर्दैवाने त्यांना एकाही कसोटीत भाग घेता आला नाही. त्याच्यानंतर कसोटी क्रिकेटमध्ये येण्यासाठी त्यांना 4 वर्ष वाट पाहायला लागली. पण त्या काळामध्ये त्यांच्या आयुष्यात एक चांगली गोष्ट घडली. त्यांना बडोद्याच्या महाराजाने आपल्या पदरी ठेवलं आणि तिथे त्यांना पहिला गुरु आणि मोठा गुरु त्यांना भेटला
तो होता विजय हजारे. विजय हजारे म्हणजे एक महान फलंदाज आणि त्यांच्याबद्दल मी ह्या आपल्या मालिकेत बोललेलोच आहे. चंदू बोर्डेंचा खेळ हा विजय हजारेंसारखा होता. म्हणजे त्यांचे फटके. विजय हजारे उत्कृष्ट कव्हर ड्राईव्ह मारत, चंदू बोर्डे सुद्धा उत्कृष्ट कव्हर ड्राईव्ह मारत. चंदू बोर्डे कट, लेट कट अतिशय सुंदर करत आणि मिड विकेटला मारणं तो ऑन ड्राईव्ह, हे सगळेच फटके त्यांचे खूप चांगले होते. विजय हजारेंची छाप त्यांच्यावर होती. ते विजय हजारे एवढे मोठे फलंदाज नव्हते, पण ते त्यांचे शागिर्द होते आणि ती शागिर्दी त्यांच्या बॅटिंगकडे पाहिल्यानंतर जाणवायची. आयुष्यात ते विजय हजारेंबरोबर एकत्रितपणे एकदाच खेळलेत, जेव्हा ते बडोद्यासाठी खेळले. अँड ही हॅज शेअर्ड ड्रेसिंग रूम विथ विजय हजारे. पण विजय हजारेंचे संस्कार ते शेवटपर्यंत विसरले नाही. यार, why does everyone keep talking about the future? इतना डरते क्यों है लोग फ्यूचर से? टीचर ने बोला मैथ्स नहीं पढ़ोगे तो फ्यूचर कैसे बनाओगे? फ्रेंड्स कहते हैं हाइट शॉट मतलब नो फ्यूचर. फ्यूचर हाइट देख के आता है क्या? एनीवे, आई डिसाइडेड आई राइट विथ माई लेफ्ट बट आई विल बी अ राइट हैंडेड बैट्समैन. सबने बोला लेफ्टी है लेफ्टी रहे, फ्यूचर मत बिगाड़. पण मला हाच स्टान्स आवडतो. ग्रिप तो सही रहा, स्ट्रेट ड्राइव भी सही लगा, and I will get better at it. I will practice and practice and practice. I am not afraid of the future. Don't fear the future. Prepare for it. With a range of life insurance plans from AGS Federal Life Insurance. 1958 साली त्यांना मुंबईला पहिल्यांदा वेस्ट इंडिज विरुद्ध खेळायला मिळालं. पहिली टेस्ट पदरी अपयश, दुसरी टेस्ट खेळले पदरी पुन्हा अपयश, तिसऱ्या टेस्टला त्यांना ड्रॉप केले गेले. म्हणजे 4 इनिंग्ज मिळालेल्या होत्या. चौथ्या टेस्टला त्यांना संघात घेतलं गेलं, पहिल्या इनिंगमध्ये फेल. कारण त्यांचं म्हणणं असं होतं की हे एवढे वेगवान गोलंदाज होते की बऱ्याच वेळेला काय करावं हे कळायचंच नाही. त्यांच्या लक्षात आलं की जर आता आपण पुन्हा अपयशी ठरलो ना तर आपण कदाचित पुन्हा टेस्ट क्रिकेट खेळणार नाही. म्हणून त्यांनी आक्रमक धोरण स्वीकारलं आणि त्यांनी थेट हॉल, गिलख्रिस्ट या गोलंदाजांवर हल्ला केला, अर्धशतक ठोकलं. त्या अर्धशतकाने त्यांना प्रचंड कॉन्फिडन्स दिला आणि मग ह्या दिल्ली कसोटीत त्यांनी पहिल्या डावामध्ये शतक ठोकलं. खरं तर दुसऱ्या डावात सुद्धा त्यांचं शतक झालं असतं. ते 96 वर असताना 9वी विकेट पडली आणि इंज्युअर्ड झालेले विजय मांजरेकर बॅटिंगला आले. विजय मांजरेकरांचा हात बँडेजमध्ये होता, त्यामुळे ते नीट खेळू शकणार नव्हते. ते फक्त त्याला नॉन स्ट्रायकर एंडवर उभं राहून मदत करण्यासाठी आले. गिलख्रिस्ट ती ओव्हर टाकत होता आणि त्यांना सेंच्युरी इन ईच इनिंगसाठी 4 धावा पाहिजे होत्या. मांजरेकरनी त्यांना सांगितलं की हीच ओव्हर आहे, ह्या ओव्हरमध्ये तू धावा करू शकतोस, पुन्हा संधी मिळणार नाही. गिलख्रिस्टने अर्थातच आधी बिमर टाकला, मग बाउन्सर टाकला आणि बोर्डेने ठरवलं की आपण हुक करायचा. बोर्डेने तो बाउन्सर हुक केला, तो बाउंड्री लाईनला सुद्धा गेला, पण दुर्दैवाने त्याचा पाय स्टंपला लागला आणि ते हिट विकेट झाले. त्यामुळे सेंच्युरी इन ईच इनिंग्सचा रेकॉर्ड त्यांचा होऊ शकला नाही. तो जर झाला असता तर आपल्या गुरुच्या रेकॉर्डला त्यांनी स्पर्श केला असता. विजय हजारेने ॲडलेडला सेंच्युरी इन ईच इनिंग्स ठोकलेली होती. त्यानंतर बोर्डेनी 100 आणि 96 धावा करेपर्यंत कुणीही दोन्ही डावात शतक ठोकलेली नव्हती. पण बोर्डेंचं दुर्दैव. पण त्याचबरोबर असं आपण म्हणू की ते 96 वर बाद झाले, त्यामुळे तो पराक्रम लक्षात राहिला. मला आठवते की त्यावेळेला विजय मांजरेकर सारखा इगोइस्टिक माणूस सुद्धा असं म्हणाला की चंदू बोर्डे आज म्हणजे त्यावेळेला भारताचा सर्वश्रेष्ठ फलंदाज आहे. आमच्या वासू परांजपेंनी विजय मांजरेकरला सांगितलं, अरे तू असताना तो कसा सर्वश्रेष्ठ असू शकतो. ते विजय मांजरेकरनी वासूला दरडावलं आणि सांगितलं, तुझी अक्कल पाजळू नको, मी सांगतो ना ते ऐक. आणि विजय मांजरेकरांचा तो स्वभावच होता. पण
त्यांचं मन सुद्धा मोठं होतं कबूल करण्याचं, की त्या क्षणी चंदू बोर्डे उत्कृष्ट खेळत होते. चंदू बोर्डे त्याच्यानंतर इंग्लंडच्या दौऱ्यावर गेले. त्यांना मर्यादित यश मिळालं. आधी ते सुरुवातीला इंज्युअर्ड झाले, पण नंतर त्यांना मिळणारं यश हे मर्यादित होतं. नंतर ते ऑस्ट्रेलियाविरुद्ध खेळले, पण पुन्हा एकदा त्यांना मर्यादित यश मिळालं एक फलंदाज म्हणून. हां, विकेट्स ते काढत होते, पण असे 2-3 कधीतरी. पण फलंदाज म्हणून त्यांचं यश हे मर्यादित होतं. मग पाकिस्तानचा संघ आला आणि त्यांच्या फलंदाजीत सातत्य आले. एक वेळ अशी आली की ते ड्रॉप होणार होते, जवळपास झालेच होते, पण तो खेळाडू ज्या खेळाडूला घेतलं होतं तो संघात आल्यामुळे बोर्डेंना पुन्हा संधी मिळाली. बोर्डेंनी कलकत्ता टेस्ट भारतासाठी वाचवली आणि मग पुढच्या टेस्टमध्ये मद्रासमध्ये त्यांनी नाबाद 177 धावा केल्या. दॅट वॉज वन ऑफ हिज फायनेस्ट इनिंग्स. आणि त्या केल्यानंतर लांबून त्यांना एक स्त्री धावत येते असं वाटलं. त्यांना वाटलं की जे बेगच्या बाबतीत झालं ते आपल्या बाबतीत होणार. एक मुलगी येणार, आपल्याला चुंबन देणार आणि निघून जाणार. जवळ आल्यानंतर लक्षात आलं की पोंगल होता तो पुरुष होता. त्यांनी बोर्डेंच्या गालावर ओठ टेकले. म्हणजे त्यांना चुंबन मिळालं, पण ते सुंदर युवतीचं चुंबन नव्हतं. हे स्वतःच त्यांनी मला एका मुलाखतीत सांगितलं होतं. त्यानंतर मात्र 1961ची मालिका त्यांनी प्रचंड गाजवली. ती इंग्लंड विरुद्ध होती टेड डेक्स्टरच्या. आपण ती मालिका जिंकली 2-0 अशी. आणि त्यात बोर्डेंचा परफॉर्मन्स टेरिफिक होता. 3 अर्धशतकं आणि लेग स्पिनर म्हणून 16 विकेट्स. शेवटच्या 2 टेस्ट अक्षरशः बोर्डे आणि दुराणींनी आपल्याला जिंकून दिल्या. तिथून भारतीय संघ वेस्ट इंडिजमध्ये गेला. पुन्हा मर्यादित असं यश त्यांना मिळालं. पण त्यावेळेला त्यांना कॅप्टन व्हायची संधी होती, कारण पॉली उमरीगर निवृत्त झाला होता. विजय मांजरेकर होता, पण विजय मांजरेकरला नेतृत्व कुणी देणार नव्हतं त्याच्या स्वभावामुळे. 1964 साली असं घडलं की चंदू बोर्डे यांची कॅप्टन म्हणून निवड झाली. त्यांना सिलेक्टर्सने आदल्या दिवशी सांगितलं की आम्ही उद्या जाहीर करणार आहोत, पण तुला कॅप्टन केलंय. चंदू बोर्डेचे एक 3-4 मित्र जे होते, म्हणजे बापू नाडकर्णी, दिलीप सरदेसाई वगैरे वगैरे, त्यांनी बोर्डेंकडे पार्टी मागितली. बोर्डेंकडे पैसे नव्हते. बोर्डे म्हणाले की माझ्याकडे आज पैसे नाहीत. ह्या सगळ्या मंडळींनी त्याला उसने पैसे दिले आणि बोर्डेने त्याला पार्टी दिली. आणि दुसऱ्या दिवशी जाहीर झालं की टायगर पतौडी पुन्हा कॅप्टन होणार. काय वाटलं असेल चंदू बोर्डेला, विचार करा. ही एक चावी फिरली गेली अचानक, एक राजकीय चावी, आणि टायगर पतौडी कॅप्टन झाला. त्या 64च्या दौऱ्यात मात्र बॉम्बेला मला आजही आठवते ती टेस्ट मॅच, की ज्या वेळेला इंग्लंडकडे फिट 11 प्लेयर्स होते. म्हणजे त्यांचे प्लेयर्स इतके इंज्युअर्ड झाले होते आणि काही लोक इतकी आजारी पडली होती की ते फक्त 11 खेळाडूच जमवू शकले. 12वा खेळाडू म्हणून कृपाल सिंगनी त्यांच्यासाठी फिल्डिंग केली. म्हणजे त्यांना 12वा खेळाडू हा भारताकडून घ्यावा लागला. आणि जर 13वा लागला असता तर त्यांच्या प्रेसमध्ये बसलेला एक जर्नलिस्ट होता, जो पहिल्या दर्जाचा क्रिकेटपटू होता, त्याला सांगून ठेवलं होतं की तुला फिल्डिंगला यायला लागेल. ही परिस्थिती होती. आणि तरी भारताची धावसंख्या अशीच एक 5-90 वगैरे होते. बोर्डे आणि दुराणी एकत्र आले आणि त्यांनी एक मोठी भागीदारी केली. ती मॅच वाचवली. 1964 साली ऑस्ट्रेलिया आली आणि ऑस्ट्रेलिया विरुद्ध भारतीय संघ मुंबईला एक टेस्ट मॅच जिंकला. ह्या टेस्ट मॅचबद्दल मी विजय मांजरेकरच्या एपिसोडमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे मी ते रिपीट करत नाही. पण ज्या वेळेला विजय मांजरेकर आणि टायगर पतौडी एका पाठोपाठ एक बाद झाले, तेव्हा भारताला जिंकायला 35-40 धावा हव्या होत्या आणि फक्त शेवटचे 2 बळी शिल्लक होते. चंदू बोर्डेंबरोबर इंद्रजित सिंग आणि समोर चंद्रशेखर. चंद्रशेखरला बॅटिंग येत नव्हती, कारण त्याचा एक हात पोलिओमुळे गेलेला होता, बारीक होता, त्यामुळे त्याला फलंदाजी जमायची नाही. इंद्रजित सिंग हा एकमेव सहारा.
आणि बोर्डे पहिल्या डावामध्ये 4ला बाद झाले होते. आणि ते जेव्हा पळत गेले त्यावेळेला त्यांची एवढी मोठी हुरियो प्रेक्षकांनी उडवली होती की ते एकदा मला म्हणाले की मला असं वाटलं की जमीन फाटेल आणि मला पोटात घेईल तर बरं होईल. पण ते ज्या वेळेला बाहेर आले सेकंड इनिंगमध्ये तेव्हा लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला आणि एक स्फूर्ती चंदू बोर्डेला मिळाली आणि त्यांनी बघता बघता त्या धावा काढल्या. ते 30 नाबाद राहिले आणि विजयादशमीच्या दिवशी त्यांनी भारताला कसोटी सामना जिंकून दिला. आणि पुन्हा गर्दी झाली, पुन्हा त्याला लोकांनी खांद्यावर घेतलं आणि त्यात खांद्यावर घेणारा जो माणूस होता त्या माणसाचं नाव होतं राज कपूर. म्हणजे बोर्डे हे खांद्यावर उचलण्याच्या बाबतीत किती नशीबवान होते. अमिताभ बच्चन, राजीव गांधी आणि नंतर आता राज कपूर. त्या गडबडीत त्यांची नवी कोरी बॅट कोणीतरी पळवली. बोर्डेने अपील केलं की मला ती बॅट द्या, पण कुणीही बॅट परत केली नाही. एवढी सुंदर बॅट, एवढी ऐतिहासिक बॅट त्यांना कोण परत देणार. मुंबई हे त्यांच्यासाठी एक अत्यंत लाडकं असं मैदान ठरलं. म्हणजे सुरुवात कसोटीची त्यांनी मुंबईला केली असेल, अपयश मिळालं असेल, पण पुढे प्रत्येक वेळेला त्यांनी मुंबईत मोठा परफॉर्मन्स दिला. 1961 साली दिला, 1964 साली दिला, त्याच्या आधी ऑस्ट्रेलिया विरुद्ध दिला आणि 64 साली तर त्यांनी मॅच जिंकून दिली. पुन्हा न्यूझीलंड विरुद्ध खेळायला ते मुंबईत आले आणि त्यांनी शतक ठोकलं. त्याच्यानंतरची जी वेस्ट इंडिजची सिरीज होती ती त्यांनी गाजवली. पुन्हा मुंबईत त्यांनी शतक ठोकलं आणि त्या 3 टेस्ट मॅचच्या सिरीजमध्ये वेस्ट इंडिज विरुद्ध त्यांनी 2 शतकं ठोकली. ह्या सिरीजमध्ये जेव्हा चंदू बोर्डेंनी पहिलं शतक मुंबईत ठोकलं ना त्यावेळेला ते बॅटिंगला आले. त्यावेळेला भारताची धावसंख्या होती 2/10 आणि हॉल मिनसिंग वाटत होता. पहिलाच बॉल चंदू बोर्डेंनी ग्लान्स केला, बाउंड्री मारली आणि तिसरी विकेट पडली. भारताची धावसंख्या होती 3/14 आणि तिथून त्यांनी ते शतक ठोकलं होतं. आणि तिसऱ्या कसोटीत जेव्हा त्यांनी शतक ठोकलं त्यावेळेला भारताला जिंकण्याची आशा निर्माण झाली होती, पण दुर्दैवाने भारतीय संघ जिंकू शकला नाही. त्यानंतर मात्र त्यांचा परफॉर्मन्स थोडा घसरला. 1967 साली ते इंग्लंडमध्ये फारसं काही करू शकले नाही आणि इट वॉज शॉकिंग, कारण ते वेस्ट इंडिजचा फॉर्म घेऊन इंग्लंडला गेले होते. पुन्हा 1968 साली ते ऑस्ट्रेलियाला गेले आणि पहिल्यांदा भारतीय संघाचे कर्णधार झाले, कारण पहिल्या कसोटीमध्ये टायगर पतौडी खेळला नाही, त्याला दुखापत झाली म्हणून, आणि नेतृत्व चंदू बोर्डेला मिळालं. ॲडलेडला ती टेस्ट मॅच होती जिथे त्यांच्या गुरुने सेंचुरी इन इच इनिंग्स मारली होती आणि ती टेस्ट मॅच चंदू बोर्डेने जवळजवळ जिंकली होती. दुसऱ्या डावामध्ये ते अतिशय सुंदर बॅटिंग करत होते, पण 69 वर असताना त्यांना बाद दिलं गेलं आणि त्यानंतर टीमलाच बाद दिलं गेलं. असं म्हणतात की भारताविरुद्ध हरू नये म्हणून ऑस्ट्रेलियन टीमने त्यांची अंपायर्स त्यांना मॅनेज केलं होतं. खरं खोटं मला माहीत नाही, पण ऑस्ट्रेलियन अंपायरिंग ही त्यावेळेला डाऊटफुल होतीच. त्यानंतर भारतीय संघ न्यूझीलंडला गेला आणि तिथे सुदैवाने बोर्डेंच्या धावा झाल्या आणि बोर्डेंनी भारतीय संघाला जिंकून दिलं. बोर्डे परतल्यानंतर इथे ऑस्ट्रेलिया आली होती. त्यांचा फॉर्म फारसा नव्हता, ते खेळणार की नाही कोणाला कळत नव्हतं. एक ऑस्ट्रेलिया विरुद्ध पुण्याला मॅच होती, त्या मॅचमध्ये त्यांनी शतक ठोकलं. त्या शतकाच्या जोरावर त्यांना मुंबईत संधी मिळाली, पण मुंबईत ते मोठा स्कोअर करू शकले नाहीत आणि त्यांना संघाच्या बाहेर जायला लागलं. त्यांची जागा गुंडाप्पा विश्वनाथने घेतली. एका गुणवान फलंदाजाची जागा दुसऱ्या महान अशा फलंदाजाने घेतली. चंदू बोर्डे त्यानंतर निवृत्त झाले, पण त्यानंतर त्यांनी क्रिकेट ॲडमिनिस्ट्रेटर आणि क्रिकेट मॅनेजर म्हणून काम केलं आणि केवढं यश मिळवलं बघा. 1983 साली ज्या वेळेला भारतीय संघ वर्ल्ड कप जिंकला त्यावेळेला चंदू बोर्डे चेअरमन ऑफ द सिलेक्शन कमिटी होते. 1986 साली जेव्हा भारतीय संघाने इंग्लंडला इंग्लंडमध्ये हरवलं त्यावेळेला सुद्धा चंदू बोर्डे चेअरमन ऑफ द सिलेक्शन कमिटी होते. 1989 साली सचिन तेंडुलकरचा पहिला दौरा त्यावेळेला चंदू बोर्डे मॅनेजर म्हणून गेले
आणि सगळ्या टेस्ट ड्रॉ झाल्या आणि 2007 साली ते पुन्हा मॅनेजर झाले आणि राहुल द्रविडच्या संघाने पुन्हा इंग्लंडमध्ये हरवलं. चंदू बोर्डेंची ही करिअर सुद्धा खूप सुंदर, छान आणि यशस्वी झाली. माझ्या आयुष्यात ज्या काही क्रिकेटपटूंची माझी मैत्री झाली त्यात चंदू बोर्डे हे एक होते आणि मला अभिमान आहे की चंदू बोर्डेंना मी नुसतं बॅटिंग करताना पाहिलेलं नाही, तर त्यांच्या बॅटिंगच्या प्रेमात तर होतोच, पण एक मित्र म्हणून सुद्धा मला त्यांचा सहवास लागला. एकच मला नेहमी वाईट वाटतं की चंदू बोर्डे जर आजच्या काळात खेळले असते ना तर त्यांचं खूप मोठं चीज झालं असतं. त्यावेळेला फक्त 3च फलंदाज असे होते की ज्यांनी 3000च्या वरती धावा गेल्या. त्यात एक पॉली उमरीकर, दुसरे मांजरेकर आणि तिसरे बोर्डे. आजच्या काळात खेळले असते तर 7,000 धावा तर त्यांच्या नक्की झाल्या असत्या, कारण एकामागून एक त्यांना संधी मिळाली असते. पण माणसाचा जन्म हा त्याच्या हातात नसतो.